गोकुळ सोबत गोकुल। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह वरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे। आता मी आले रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये मी उभी आहे। आज महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत हे लवकरच आता काही क्षणात इथे उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि एकूणच रत्नागिरी जिल्ह्यातला माहोल कसा आहे, या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून इथलं वातावरण कसं आहे आणि एकूणच या इलेक्शनमध्ये, या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एकूणच वातावरण कसं आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, याचा आढावा मी आणि माझ्याबरोबर आमचा प्रतिनिधी श्रीधर साळुंखे आम्ही दोघे जण आढावा घेणार आहोत। श्रीधर, आज आपण सकाळपासून सिंधुदुर्गातून खरं तर प्रवास सुरू केला। आता आपण रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आहोत। थोड्याच वेळात इथे विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे। परंतु जर परिस्थिती बघितली, आपण येतानाच बघितलं की एकूण जर इलेक्शनचं जर वातावरण बघितलं तर आपण हायवेने येताना किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये गेलो की तसं निवडणुकीचं असं जे वातावरण नेहमी दिसायचं, कुठेही एकाही पक्षाचा झेंडा नाही, कुठेही बॅनर नाही, कुठेही कुठल्याही पद्धतीची चर्चा नाही। तर अशा पद्धतीचं वातावरण एकूणच बघतोय आपण अजून महायुतीचा उमेदवार देखील कोण असणार आहे हे अधिकृतरित्या जाहीर केलं गेलेलं नाही। एकूणच सगळं जर हे बघितलं तर काय वाटते, आपण हे सगळं करतोय गेल्या काही दिवसांपासून। 12 तारखेला उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात देखील झाली, आज 5वा दिवस आहे। आज विनायक राऊत इथे अर्ज भरतील। परंतु जर या लोकसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने जर बघितलं आणि मागच्या काही लोकसभा इलेक्शनचं जर वातावरणाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर कुठेतरी काहीतरी खूपच शांतता, खूपच सबुरीने आणि खूपच एकदम अत्यंत तोलून मापून सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असं वाटतंय। तुझं काय मत आहे? नक्कीच मॅडम, तुम्ही म्हटलं तसं की आजपर्यंत आज 5वा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाल्यापासून। आज 5व्या दिवशी विनायक राऊत महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात, यापूर्वी अपक्ष उमेदवार अनेक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। मात्र जे निवडणुकीचं वातावरण पाहिजे, जी निवडणुकीची यापूर्वीची आपण आतापर्यंत ज्या बघत आल्या की एक माहोल असतो, तो माहोल कुठेतरी दिसत नाही आहे। आणि महायुतीत जे राजकारण आहे, महायुतीने अद्यापर्यंत उमेदवार जाहीर केला नाही आणि एकीकडे महाविकास आघाडीचा विनायक राऊत आहे। पण जरी उमेदवार त्यांचा जाहीर झाला, त्यांच्या काळा बैठका सुरू आहे, सर्व असलं तरी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पूर्वीसारखं जे वातावरण पाहिजे की रस्ते झेंडे असतील, फलक असतील, एक शक्ती प्रदर्शन मोठं केलं जातं, त्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन केलं जात नाही आहे। हे जरी खरं असलं तरी मात्र दोन्ही पक्षाकडून, म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडीकडून ग्राउंड लेवलला अगदी मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे। काळा बैठका असतील, कार्यकर्ता मेळावा असतील, हे ठिकठिकाणी चालू आहेत। आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जरी उदाहरण द्यायचं म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक राऊत यांची प्रचाराची एक फेरी पूर्ण झालेली आहे। काळा बैठकाच्या पहिल्या टप्प्याच्या पूर्ण एक त्यांची फेरी पूर्ण झाली आहे। त्याचबरोबर महायुतीकडून नारायण राणे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन सिंधुदुर्ग जिल्ह्यात केलेलं आपल्याला पाहायला मिळते की ठिकठिकाणी प्रत्येक तालुक्यात त्यांचे मोठमोठे कार्यकर्ते मेळावे झालेत। म्हणजे जो पूर्वीचा माहोल होता एक निवडणुकीचा, की निवडणूक म्हटली की एक झेंडे किंवा भिंतीचित्र वगैरे असं काही मोठं रंगवलं जायचं, तसं चित्र कुठेतरी ह्या निवडणुकीतून दिसत नाही। वेगळी प्रचार यंत्रणा ही राबवली जात आहे आणि त्याचं हे ह्या निवडणुकीचं उदाहरण असू शकतं। कारण जो गुप्त प्रचार आहे तो कुठेतरी सुरू आहे। मतदारांना डायरेक्ट त्यांच्या घरोघरी जाऊन हाक घालणे, त्यांच्या भावनांना साथ घालणे, हा प्रकार कुठेतरी ह्या निवडणुकीत आपल्याला जाणून येतोय। एकीकडे आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून विनायक राऊत हे उमेदवार स्पष्ट झालेले आहेत। मात्र महायुतीकडून जो उमेदवारीचा जो प्रश्न आहे तो अजूनही थोडा संभ्रमावस्था पसरवणार आहे। जेव्हा किरण सामंतांचं नाव पुढे येतं किंवा नारायण राणेचं मध्येच रवींद्र चव्हाणांच्या नावाची देखील चर्चा आपल्याला पाहायला मिळते। म्हणजे नेमका अजून त्यांचा उमेदवार कोण हा ठरत नाही। मात्र कार्यकर्ते हे कामाला लागले आहेत की महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, 2.5 लाखाचं मताधिक्य देऊन त्यांना निवडून आणायचं, असं कार्यकर्ते प्रत्येक घराघरात जाऊन तो प्रचार करत आहेत। आपण बघितलं तर म्हणजे भाजपच्या प्रचाराची जी आपण रणनीती बघितली की भाजपने यापूर्वी जे राम मंदिरचं उद्घाटन झालं त्या निमित्ताने भाजपने खरी प्रचाराची सुरुवात केली होती की राम मंदिर उद्घाटनाचं जे निमंत्रण होतं ते घरोघरी पोहोचवण्याचं काम भाजपकडून करण्यात आलं। म्हणजे तसं पाहिलं गेलं तर महाविकास आघाडीच्या एक पाऊल पुढे ही महायुती आहे, महायुतीकडून तो प्रचार झालेला आहे आणि आता त्यांचा कार्यकर्ता मेळावा आहे। म्हणजे त्यांनी तशीही प्रचाराची सुरुवात ही 2 महिन्यापूर्वीच केलेली होती। म्हणजे त्यांच्या दृष्टीने
ही इलेक्शनची जी निवडणुकीची तयारी आहे ती अगोदरच झालेली आहे आणि आता ही त्यांची पुढची आहे ही आता कार्यकर्त्यांना आणखी प्रोत्साहित करून जे मताधिक्य आहे ते अधिकाधिक मिळवण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि अशा पद्धतीने हे दोन्ही गटाकडून एक म्हणजे गुप्त प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. आज आपण रत्नागिरीत महाविकास आघाडीकडून विनायक राऊत अर्ज दाखल करणार आहेत. आता थोड्याच वेळात येथील रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींसह विनायक राऊत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी येथील पाटेगावातील एक गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिरात सकाळी जाऊन आरती केली आहे आणि त्या देवाचं दर्शन घेऊन आता कार्यकर्त्यांचा मेळावा आहे रत्नागिरीतल्या मराठा हॉलमध्ये हा कार्यकर्त्यांचा मेळावा होतो आणि अगदी थोड्याच वेळात विनायक राऊत आणि सर्व कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल होणार आहेत आणि उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ही परिस्थिती आता महाविकास आघाडीकडून आणि येत्या काही दिवसातच आपल्याला महायुतीकडूनही पूर्ण चित्र आहे ते स्पष्ट होईल अशी अपेक्षा आहे. नक्कीच एकूण जर आपण बघितलं की महाविकास आघाडीकडून हा जो उमेदवार आहे तो जवळजवळ महिनाभरापूर्वीच डिक्लेअर झालेला होता. विनायक राऊत हे शिवसेनेचे उबाठा गटाचे जे कोणी गेली 2 टर्म इथे खासदार म्हणून कार्यरत होते त्यांनाच पुन्हा उमेदवारी उबाठा गटाकडून गेलेली आहे आणि मला वाटतं श्रीधर महिनाभरापूर्वीपासूनच विनायक राऊतांच्या सभा फळा बैठका किंवा गावागावामध्ये जाऊन घराघरामध्ये जाऊन जो काही प्रचार आहे तो त्यांचा सुरू झालेला आहे. परंतु त्याच्या अगेन्स्ट महायुतीचा मात्र उमेदवार अद्यापर्यंत निश्चित होत नसल्यामुळे फारच लोकांमध्ये संभ्रम वामसला होतो. जसं तू म्हणालेस की कार्यकर्त्यांमध्ये गुप्त पद्धतीने त्यांची प्रचार यंत्रणा सुरू आहे ती कदाचित असेल सुद्धा, परंतु जो सर्वसाधारण मतदार की ज्याला अद्याप टीव्हीवरच्या बातम्यांवरून फक्त समजते की नक्की काय चाललेलं आहे, तर हा जो मतदार आहे त्याच्यामध्ये मात्र निश्चितपणे संभ्रम असतात. कारण मतदार हा राजा एका दिवसापुरता असतो आणि त्या दिवसाला येण्यासाठी त्या राजाला अनेक पद्धतीने मग रेड कार्पेट वेलकम दिलं जाते, अनेक त्याला आश्वस्त करणाऱ्या गोष्टी सांगितल्या जातात. परंतु त्या जो मतदानाचा दिवस आहे तो संपला की त्याच्यानंतर पुन्हा त्याच्याकडे पाठ फिरवली जाते असं अनेक लोक गावागावामधून बोलतात. परंतु याचा जर विचार केला आणि आता आपण जर महायुतीचा जो काही उमेदवार आहे त्याचं जे काही संभ्रम अवस्था आहे, कारण आत्ताच एक 4 दिवसांपूर्वी आशिष शेलार आले होते सावंतवाडीमध्ये आणि त्यांनी देखील बैठका घेतलेल्या होत्या, नारायण राणे सोबत देखील बैठका घेतलेल्या होत्या. त्यांनी असंच म्हटलेलं होतं की जो उमेदवार असेल तो महायुतीचा असेल. त्यांनी कुठेही असं स्पष्ट केलेलं नव्हतं की तो भाजपचा असेल किंवा तो शिवसेनेचा असेल. मात्र त्यापूर्वी जेव्हा या मतदारसंघामध्ये अगदी गोव्याचे मुख्यमंत्री देखील येऊन गेले त्यांनी देखील हे सांगितलेलं होतं की लोकसभा मतदारसंघामध्ये जो कोण उमेदवार असेल तो कमळ या चिन्हावरूनच लढेल. त्यामुळे नक्की कमळ या चिन्हावरून लढणारा उमेदवार असेल की धनुष्यबाणावरती लढणारा उमेदवार असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणारच आहे. मात्र जसं आपण मगाशी बघितलं की वातावरण जी निर्मिती पूर्वी केली जायची त्या वातावरण निर्मितीमध्ये इथे कुठेही आता आपण रत्नागिरी शहरामध्ये देखील आपण प्रवेश ज्यावेळेस केला त्यावेळेस कुठेही कोणत्याच पक्षाच्या एकही झेंडा, एकही बॅनर किंवा कुठेही पोस्टर एखादं कुठेही दिसलं नाही. मात्र यापूर्वी जर बघितलं तर खरंच म्हणजे मतदानाचा उत्सव तर तो उत्सवी वातावरण तिथे असायचं. अनेक गोष्टींचे पताका लावल्या जायच्या, ठिकठिकाणी झेंडे असायचे, अनेक ठिकाणी बॅनर लावले जायचे, पण तसं काहीच दिसत नाही. या सगळ्याचं जर एकूण हे जर बघितलं तर गुप्त प्रचार हे एक जर सोडलं तर याच्या पाठचं काय कारण असू शकते हे थोडंसं गुलदस्त्यात आहे. आणि आत्ता कारण हा जो आपला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आहे तो आता राज्यात चर्चेचा विषय झालेला आहे. जे इतर 6 मतदारसंघ आहेत त्याच्याबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचं नाव सातत्याने आपण ऐकतोय की अद्याप इथला महायुतीचा उमेदवार ठरला नाहीये म्हणून. आणि तिथे तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. त्यांनी तर जाहीरच केलेलं आहे की मी 2.5 लाख मतांनी विनायक राऊतांचं पराभव करणार आहे. आणि हे असताना अद्याप जर उमेदवार डिक्लेअर न करता मग एकीकडे असंही म्हटलं जाते की त्यांचं नाव जाहीर न करता हे 19 तारखेला ते उमेदवारी अर्जच भरायला येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं सुद्धा आहे. कारण आशिष शेलार बोलले होते की ही जी काय आमची आहे ही रणनीती आहे आणि भाजपची रणनीती हे बहुतेक त्यांच्या पद्धतीने ते ठरवत असतील. पण आपण एकूणच जर या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर श्रीधर मला असं वाटते पहिल्यापासून विकासात्मक गोष्टीचा पाठपुरावा पूर्वी भरपूर केला जायचा, किंबहुना त्या गोष्टी या इलेक्शनमध्ये किंवा जेव्हा मतदान
होत असेल त्यावेळेस प्रचारामध्ये विकासात्मक मुद्द्यांचा उहापोह केला जायचा. मात्र एक जर आपण निरीक्षण केलं गेल्या काही दिवसांचं, तर इथे विकासात्मक मुद्द्यांपेक्षा वैयक्तिक मुद्द्यांवर की त्याने काय केलं आणि मी काय केलं, त्याने काय केलं मी काय केलं, ह्याच्यावरती जास्त भर दिला जातो. या संदर्भात तुझं निरीक्षण काय? नक्कीच म्हटल्याप्रमाणे की आपण म्हणजे निवडणूक म्हटल्याच्या नंतर ती विकासाच्या मुद्द्यावरती लढवली गेली पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्ष म्हणजे त्यांची घोषणा असते की आमची निवडणूक आम्ही लढवणारी निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करणार. मात्र आपण प्रत्यक्षात ज्यावेळी निवडणुकीचा प्रचार असतो तो होतो त्यावेळी ते वैयक्तिक मुद्द्यांवरतीच केला जातो. जर आता आपण विचार केला तर ह्या लोकसभा निवडणुकीचा जर समजा नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी जर लढत झाली तर आपण जी ही निवडणूक होणार आहे ती वैयक्तिक मुद्द्यांवरतीच राखणार असं. कारण आपण पाहिलं की ठाकरे आणि राणे यांचं जे वाकयुद्ध असतं ते आपण बघितलंय की बरेचदा म्हणजे ठाकरेंवरती राणे परिवाराकडून मोठ्या प्रमाणावरती टीका होते आणि त्याचा पलटवार हा ठाकरेंच्या नेत्यांकडून होतोय. आपण बघितलं आणि येणाऱ्या निवडणुकीत जर ठाकरे विरुद्ध राणे जर लढत झाली तर विकासाचा मुद्दा बाजूला ठेवूनच ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे की वैयक्तिक मुद्द्यावरतीच ही निवडणूक होणार आहे. एकमेकाची उडीदुडी काढण्यातच ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे जो विकासाचा मुद्दा कुठेतरी आहे तो कुठेतरी लांबलेला आहे. आपण आता कोकणचा म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी दोन जिल्ह्याचा जरी विचार केला तर ही निवडणूक जी लोकसभेची निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढली गेली पाहिजे. इथले जे स्थानिक मुद्दे आहेत, रोजगारीचा विषय आहे, मुंबई गोवा हायवेचा प्रश्न रखडलेला आहे, त्याचबरोबर इथला आपला आंबा आहे, काजू आहे, याच्या दराविषयी असलेल्या जे आहे शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, पर्यटनाच्या बाबतीत दोन्ही जिल्हे आहेत त्याच्या दृष्टीने जो विकास व्हायला पाहिजे ह्या विषयांवरती ही निवडणूक लढली गेली पाहिजे. हे मुद्दे ह्या निवडणुकीत असायला पाहिजे, हे मुद्दे ह्या निवडणुकीत यायला पाहिजेत अशी सर्वसामान्य मतदाराची असेल किंवा सुशिक्षित मतदाराची अपेक्षा आहे. मात्र ती कुठेतरी ह्या राजकीय लोकांकडून किंवा राजकीय पदाधिकाऱ्यांकडून कुठेतरी फोल्ड ठरताना आपल्याला आतापर्यंत तरी दिसते. आपण आतापर्यंत आपण जे निवडणुकीचं कव्हरेज करतो तर आपण पाहिलं तर एक वैयक्तिक टीका केली जाते की यांनी 10 वर्षात काय केलं, त्यांनी 10 वर्षात काय केलं. या व्यतिरिक्त एकमेकांची मुलीधुनी काढण्यातच बराचसा हा 1 महिन्याचा कालावधी गेला आहे. पुढील जे आता 20-25 दिवस राहिलेत प्रचाराचे, जो कोणी उमेदवार असेल महायुतीचा असेल, महाविकास आघाडीचा तर आता ठरलं आहे, तर महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचं उमेदवारी निश्चित झाल्याच्या नंतर पुढील जे दिवस आहेत ते मुख्य या विकासाच्या मुद्द्यावर लढले गेले पाहिजे अशी अपेक्षा इथल्या मतदाराची आहे, इथल्या सर्वसामान्य नागरिकाची आहे. बरोबर. एकूणच जे आहे की आपण जर बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर राजकीय दृष्ट्या जे काही आहेत वाद प्रतिवाद किंवा उत्तर प्रत्युत्तर याच्यावरती चर्चा सुरू होती. आपण काय केलं किंवा काय झालेलं आहे, विकास काय झालेला आहे याच्यावरती चर्चा खूप कमी होताना दिसते. आता तू जसं म्हणालास की आपण आता येताना देखील बघितलं की मुंबई गोवा हायवे याचं जे काम आहे ते कित्येक वर्ष रखडलेलं आहे. खारेपाटणपासून पत्रादेवीपर्यंतचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, किंवा पूर्णच झालेलं आहे. परंतु त्याच्या पुढे हा रत्नागिरी जिल्ह्यातलं जे काही काम आहे ते गेली कित्येक वर्ष रखडलेलं आहे. आता आपण येताना बघितलं ते काम बऱ्यापैकी राहिलेलं आहे. असा हा तर एक मुद्दा झाला. मात्र जो बेरोजगारीचा मुद्दा आहे तो निश्चितच महत्त्वाचा आहे की ज्याच्याबद्दल अद्याप कोणी ठोसपणे काहीही सांगितलेलं नाही. आतापर्यंत अनेक वेळेस बेरोजगारीवरती चर्चा होतात, बेरोजगारी जायला पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा होते, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर या संदर्भातलं आपण कोणीच देऊ शकलेलो नाही. आणि याच्या पुढे जेव्हा 2029ची ज्यावेळेस निवडणूक येईल त्यावेळेस मात्र आज जे तरुण आहेत की जे रोजगारीच्या संधी बघतायत किंवा जे प्रयत्न करतायत त्यांना पुढच्या 5 वर्षानंतर आपण कुठे असणार ह्याची जाणीव जर झाली तर निश्चितच 2029ला सातत्याने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं आता केवळ एक प्रवाह जातोय त्या दिशेने जायचं हा जमाना आता नाही. तर आज तरुण किंवा आज जो मतदार आहे तो विचार करून काय झालं पाहिजे काय नाही हे त्यांना माहिती आहे. अनेक माध्यमातून समाज माध्यमातून त्याच्यापर्यंत अनेक गोष्टी जात असतात. त्यामुळे तो सजग झालेला आहे, तो सुशिक्षित आहे, तो शिक्षित आहे आणि त्यामुळे निश्चितच पुढच्या 5 वर्षाचा जर विचार जर केला तर आताच्या निवडणुका ह्या विकासात्मक मुद्द्यांवरती निश्चितच लढल्या गेल्या पाहिजेत. नाहीतर पुढच्या 5 वर्षानंतर हे सगळं फार कठीण होऊन बसणार आहे. एकूणच जर आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेल्या काही दिवसांपासूनचे जे वातावरण आहे म्हणजे नारायण राणे की भैया सामंत म्हणजे दररोज उलट्या सुलट्या बातम्या येतात.
म्हणजे अगदी कालपर्यंत आपण बघितलेलं होतं की किरण सामंत हे फडणवीसांच्या भेटीला गेलेले होते आणि येताना त्यांनी 4 उमेदवारी अर्ज मांडलेले आहेत. हे जरी बघितलं म्हणजे निश्चितच कारण त्याच्या पाठी सुद्धा कारण असू शकते, कारण हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. धनुष्यबाण हे इथल्या मतदारांच्या मनामध्ये अत्यंत प्रॉमिनन्सी असं ठसलेलं आहे. त्यामुळे जर धनुष्यबाण चिन्ह असेल तर निश्चितच त्याचा फरक मतांच्या यांच्यावरती 100% होऊ शकतो. कारण मतदारांना जरी उमेदवाराची माहिती नसली तरी त्याला शिक्क्याची किंवा त्या चिन्हाची मात्र माहिती निश्चितपणे असते. त्यामुळे त्या पातळीवरती जर निवडणूक जर झाली तर या मतदारसंघाचा कौल कशा पद्धतीचा असेल असं तुला वाटतं? नक्कीच म्हटलं त्याप्रमाणे की कोकण जो पट्टा आहे हा म्हणजे पूर्वीपासून शिवसेनेच्या पाठीशी राहिलेला पट्टा आहे. अगदी बाळासाहेब असल्यापासून म्हणजे बाळासाहेबांचं कोकणवरती प्रेम आहे आणि कोकणी माणसाचं हे शिवसेनेवरती प्रेम आहे. एक म्हणजे असं न सुटणारं गणित आहे आणि ते एक घट्ट नातं आहे. त्यामुळे जो आपण पाहिलं की गेले कित्येक दिवसापासून ह्या मतदारसंघाचा जो प्रश्न पेंडिंग राहिलेला आहे त्याचं कारण एक कसं आहे की शिवसेनेकडून हा मतदारसंघ हा मागितला जातो. तर भाजप देखील यासाठी आग्रही आहे. कारण मागील निवडणुकीचा जर विचार केला आहे तर निलेश राणे हे यांच्या विरोधात विनायकराव त्यांच्या विरोधात उभे राहिला होते. त्यांचा पराभव ठरला तर ते स्वाभिमानकडून चांगला मताधिक्य घेतला होता आणि आता नारायण राणे हे भाजपकडे गेलेत आणि नारायण राणे प्लस भाजपची ताकद अशी म्हणजे डबल ताकद झालेली आहे. आणि त्यामुळे भाजपने जो जोर धरलेला आहे ते ह्याच गणितावरती आहे की निलेश राणेंना मिळालेली मतं आणि भाजपची जी मूळ भाजपची मतं हा दोघांचं जर गणित केलं तर हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात शिवसेनेला म्हणजे ठाकरे सेनेला चांगली बात देऊ शकते असं भाजपचं मत आहे. त्यामुळे भाजप आग्रही आहे. की दुसऱ्या दृष्टी जर पाहिलं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे की हा जो कोकण किनारपट्टी आहे ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला मानणारी लोक आहे. आणि आजपर्यंत म्हणजे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती इथल्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे जर शिवसेनेला ही जागा मिळाली तर तो फरक नक्कीच जाणवेल. कारण जो गेले कित्येक वर्षापासून जो मतदार आहे तो शिवसेनेला मतदान करत आले आणि त्यामुळे जी आत्ताची जी निवडणूक आहे त्याची काही प्रमाणात जो शिवसेनेचा जर उमेदवार दिला तर त्याची मतांची टक्केवारी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनेकडून म्हणजे शिंदे शिवसेनेकडून हट्ट केला जातो की आम्हाला ही जागा मिळावी. मात्र एक दुसरी गोष्ट जर पाहिली तर त्यावेळी शिवसेनेत विफळी झाली बंड झालं त्यावेळी उत्तर जे खासदार होते 12 खासदार यांच्याकडे शिंदेसोबत गेले. मात्र यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे जे विनायकराव खासदार आहेत ते मात्र ठाकरेंसोबतच राहिले. त्यामुळे जो हा मतदारसंघ आहे तो तेवढा मागण्याचा आग्रह शिंदेकडून त्यांच्याकडे आपल्या भाजपकडे होते. मात्र भाजपने त्यावर दावा केला आहे की मूळ इथला जो खासदार आहे तो हा उद्धव ठाकरे सेनेकडे असल्यामुळे त्यावर दावा तुम्ही सांगू शकत नाही अशी एकंदरीत जी चर्चा आहे ती चर्चा आहे. त्यामुळे थोडं जे आपण आता पाहतोय की एकीकडे किरण सामंत यांचं नाव येतं. किरण सामंत काल नागपूर येथे जाऊन फडणवीसांची भेट देखील घेतली. उमेदवारी अर्ज देखील त्यांनी 4 घेतले. नारायण राणेंनी पण यापूर्वी 4 उमेदवारी अर्ज घेतले. त्यांनी एकंदरीत म्हणजे जो दोन्ही भाजप आणि शिंदे शिवसेनेकडून आता संभ्रम निर्माण केला की नेमका उमेदवार कोण असणार आहे आणि त्याची जी संभ्रम असेल जशी कार्यकर्त्यांमध्ये त्याची मतदारांमध्ये पण आहे. पण ही एक तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे एक रणनीती देखील असू शकते भाजपची महायुतीची की समोरचा जो उमेदवार विरोधी उमेदवार आहे तो महाविकास आघाडी यांना कुठेतरी कापेल ठेवून ऐनवेळी उमेदवार जाहीर करायचं आणि विरोधकांना धक्का द्यायचा असा देखील एक प्लॅन असू शकतो. कारण आपण पाहिलं तर आता उमेदवारी अर्ज दाखल करायला ते काही शेवटचे दिवस राहिलेले आहेत. 19 तारीखला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आज तारीख आपण बघितली सुरुवात केली. आजचा दिवस सोडला तर 3 दिवसच शिल्लक आहेत आणि या 3 दिवस असताना देखील अजून भाजपसारख्या किंवा महायुतीसारख्या बऱ्याचशा याला उमेदवारी अर्ज उमेदवार दाखल केलेला नाही. त्यामुळे कुठेतरी ही रणनीती देखील असू शकते आणि समोरच्या उमेदवारासाठी तो एक आपण काय म्हणतो त्याला एक जाळ पण निर्माण केलं जाऊ शकतं अशी ही रणनीती भाजपकडून किंवा महायुतीकडून आखली जाण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तो हा जो इथला मतदार आहे तो मतदार शिवसेनेच्या आजपर्यंत पाठीशी होता आणि तोच मतदार पुन्हा आपल्याकडे घेऊन इथला खासदार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून यावा अशी येथील
किंवा शिंदे शिवसेनेची जी मागणी आहे ती एकंदरीत कुठेतरी योग्यही ठरू शकेल असं एकंदरीत या निवडणुकीच्या परिस्थितीवरून वाटतं. नक्कीच थोड्याच वेळात इथे महाविकास आघाडीचे खासदार विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे. त्यांच्या प्रचाराच्या सभा सुरू झालेल्या आहेत. येत्या 26 एप्रिलला दस्तूरखुद्द उद्धव ठाकरे हे देखील इथे येऊन त्यांची प्रचाराची सभा घेणार आहेत. त्याच्यानंतर आदित्य ठाकरे हे रत्नागिरीमध्ये सभा घेणार आहेत. त्याचप्रमाणे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेही जण विनायक राऊतांच्या प्रचारासाठी सभा घेणार आहेत. परंतु त्याचबरोबर इथे 24 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील येणार आहेत आणि ते देखील महाविकास आघाडीच्या जो कोणी उमेदवार असेल त्याच्या प्रचाराची सभा घेणार आहेत. हा जो काही प्रचार असेल, जो काही असेल त्याची रणनीती किंवा भाजपची रणनीती जी काही म्हटली जाते ती निश्चितच आपल्याला येत्या काही काळामध्ये दिसणारच आहे. परंतु आज 16 तारखेनंतर अवघ्या 3 दिवसावरती शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा. तोपर्यंत ह्या 2-3 दिवसांमध्ये महायुतीच्या गोटामधून काय आणि कशा पद्धतीच्या रणनीतीने कोण उमेदवार जाहीर केला जातो याची उत्सुकता मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभातील मतदार आणि जनताच नाही तर संपूर्ण राज्याला पडलेली आहे. लवकरच तो जो काही पर्दाफाश आहे किंवा तो जो काही पडदा आहे तो उघडला जाईल आणि कर्टन त्याच्यानंतर जो कोणी उमेदवार आहे तो देखील निश्चित झाल्यानंतर त्या प्रचाराच्या ज्या काही सभा ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत त्यांना वेग येईल. परंतु आता आज 16 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी कार्यकर्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देखील डेरेदाखल झालेले आहेत. आता त्यांची मराठा समाज हॉलमध्ये सभा सुरू आहे आणि ती झाल्यानंतर काही वेळातच विनायक राऊत हे आपला उमेदवारीचा अर्ज भरणार आहे. यासारखे असेच अपडेट या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशीची जी काही अपडेट आहेत, महत्त्वाच्या घटना आहेत त्या आम्ही वेळोवेळी तुम्हाला दाखवणार आहोत. तुमचा इथेच थांबतोय. तुम्ही आमचं फेसबुक पेज बघायला विसरू नका. इथेच थांबतोय. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.